दुसरा कॉमन प्रकार म्हणजे इन्सिजनल हर्निया, म्हणजे पोटाचं जर का कुठलं ऑपरेशन झालं असेल तर आतले टाके निसटतात आणि वरून फक्त कातडं आणि चरबी याचं आवरण पोटातील अवयवांना कव्हर करत असतं, ज्याला आपण इन्सिजनल हर्निया किंवा ऑपरेशन नंतर होणारा टाके निसटून होणारा हर्निया असं आपण म्हणतो. तर पोटाचे जे लेयर्स आहेत, 4 प्रकारचे लेयर्स असतात, ज्याच्यामध्ये पेरिटोनियम, रेक्टशीथ, चरबी आणि वरचं कातडं असे 4 लेयर असतात. तर रेक्टशीथ जो असतो हा सगळ्यात स्ट्रॉंग लेयर असतो पोटाचा, आणि त्याचे ज्या वेळेला टाके निसटतात त्यावेळेला त्यामध्ये गॅप पडायला लागते आणि त्यातून हळूहळू पोटातले अवयव डोकं वर काढायला लागतात, आपल्याला सूज दिसायला लागते पोटावरती, आणि त्याला आपण ऑपरेशन नंतर टाके निसटून होणारा हर्निया किंवा इन्सिजनल हर्निया असं म्हणतो. तिसरा प्रकार हर्नियाचा म्हणजे अंबिलिकल किंवा पॅराअंबिलिकल हर्निया. अंबिलिकल म्हणजे बेंबीतून होणारा हर्निया, आणि तो कॉमनली लहान मुलांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. लहान मुलांची जी नाळ असते ती बेंबीशी जोडलेली असते, आणि जन्माच्या वेळेला जी नाळ जेव्हा मी कट करतो त्यावेळेला हळूहळू तिथं जे गॅप असते ती भरली जाते आणि ती पूर्णपणे काही दिवसानंतर बंद होते. परंतु ज्या बाळांमध्ये ती गॅप भरली जात नाही अशा बाळांना अंबिलिकल म्हणजेच बेंबीतून होणारा हर्निया आपल्याला पाहायला मिळतो.